जर का तुम्हाला सर्दी, खोकला, घशाची खवखव, अंगदुखी असं काही जाणवत असेल तर आजची रेसिपी नक्की बघा. कारण ह्या भांड्यामध्ये मी एक सिक्रेट मसाला बनवलेला आहे आणि हा मसाला आपण मस्त असा बॉईल करून घेणार आहोत आणि हर्बल टी बनवलेली आहे, ज्यामध्ये आपण साखर बिलकुल वापरलेली नाही. आणि हा मस्त गरमागरम चहा घेतला ना की तुमची घशाची खवखव कुठे गायब होईल तुम्हाला समजणारच नाही. नमस्कार, मी सुवर्णा's रेसिपी मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. पावसातून भिजून आल्यानंतर किंवा बाहेर असा तुफान पाऊस पडत असेल आणि मस्त आपल्या हातात गरमागरम चहाचा कप असेल तर क्या बात आहे, नाही का? म्हणून आज आपण मस्त असं हर्बल टी बनवणार आहोत, ज्यामध्ये आपण साखर वापरणार नाही पण अशा काही वस्तू वापरणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, एक एनर्जी तर आपल्या शरीराला मिळणारच आहे, पण घशाची खवखव असेल, सर्दी असेल किंवा पावसात तुम्ही खूप भिजून आला असाल तर मस्तच वाटणार आहे हा चहा घेतल्यानंतर. त्यामुळे ही चहाची रेसिपी आपण लगेचच सुरुवात करूया. तुम्हाला उत्सुकता असेल नाही का की मी असा कोणता सिक्रेट मसाला ह्या भांड्यामध्ये बनवलेला आहे. चला तर मग सिक्रेट चहाचा मसाला बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे 4 ते 5 काळी मिरी, 3 लवंग घ्यायचे आहेत, एक छोटासा तुकडा दालचिनीचा घ्यायचा आहे आणि 3 हिरवी वेलची घ्यायची आहे. हा सगळा मसाला खलबत्त्यामध्ये आपल्याला बारीक कुटून घ्यायचा आहे. मसाला जितका बारीक कुटून घ्याल तितकाच तो छान असा पाण्यामध्ये उतरला जाईल. हिरवी वेलची सालासहितच कुटून घ्यायची आहे. तर इथे बघा मसाला छान असा बारीक कुटून झालेला आहे. हा कुटलेला मसाला मी ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर कुटलेला सगळा मसाला मी या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एक छोटासा आल्याचा तुकडा घेणार आहे. वरचं साल काढायचं आणि आलं किसून यात घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1 चमचा मी चहा पावडर घेणार आहे आणि इथे साखरेच्या ऐवजी आपण आज गूळ वापरायचा आहे. तर गूळसुद्धा मी या भांड्यामध्ये काढून घेते. गूळ थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आता 7 ते 8 तुळशीची पानं घालूया आणि आता आपला हा सिक्रेट मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. झाकण लावून घेऊया आणि सिक्रेट मसाल्याचा डब्बा तयार करून घेतलेला आहे. आता पुढे काय करायचं, टीपॉट घ्यायचा आहे आणि या टीपॉटमध्ये 2 कप मी पाणी घेणार आहे. साधं पाणी 2 कप काढून घ्यायचं आहे टीपॉटमध्ये आणि जो तयार केलेला मसाला होता आपण तो यामध्ये आपण फिक्स करून घेऊया. तर मसाल्याचा डब्बा मी टीपॉटमध्ये फिक्स करून घेते आहे आणि हे टीपॉट आपण आता गॅसवर ठेवूया. तुम्ही ही प्रोसेस नॉर्मल चहाच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता. चहाच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि डायरेक्ट हा मसाला त्या पाण्यामध्ये घालून बॉईल करायला ठेवायचं. आता इथे ह्या भांड्यामध्ये जसं पाणी गरम होईल तसं मसाल्याचा जो अर्क आहे तो पाण्यात उतरला जाईल. म्हणून सुरुवातीला थोडासा गॅस मीडियम ठेवा, म्हणजे सगळं अर्क पाण्यामध्ये उतरला जाईल आणि 2 ते 3 मिनिट बॉईल करून गरमागरम हर्बल टी आपला तयार झालेला आहे. तर हा टी हर्बल टी घेतल्यानंतर तुम्हाला इतकं एनर्जेटिक वाटेल की सर्दी खोकला असा चुटकीमध्ये गायब होऊन जाणार आहे. सो आपला हर्बल टी पिण्यासाठी तयार झालेला आहे. तर अशी होती आजची हर्बल टीची रेसिपी. तर मस्त असा चहाचा कप घ्या आणि मनमुराद पावसाचा आनंद घ्या. आणि आजची हर्बल टी आपली कशी झालेली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये पटापट शेअर करा. खूप सारे लाईक्स करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे सगळं फ्री ऑफ चार्ज आहे. तर अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत सादर करण्याचं काम माझं आहे आणि सबस्क्राईब करून आपला व्हिडिओ खूप खूप शेअर करून मला सपोर्ट करण्याचं काम तुमचं आहे. सो पटापट हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि आजचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अशा छान रेसिपीसहित आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. मस्त राहा, स्वस्थ राहा. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.